नमस्कार मंडळी, माझं नाव महेश हिरम. आज अजय आणि मी चाललो आहे ते खवळे महागणपतीच्या दर्शनाला. दाताचा मिठभाव मिठभावचा गोरक्ष गणपती मंदिर आणि त्याच्या पुढे कुणकेश्वर करूनच आम्ही पुढे खवळे महागणपतीला चाललो आहे. चला अजय माझ्याबरोबर आहे. अजय चला, आपला प्रवास चालू झाला. आता समोर दिसतंय ते स्वयंभू मंदिर आहे गणपतीचं, गोरक्ष मंदिर. तर आपले मित्रमंडळी तिथे उभे आहेत, दीपक वगैरे आहेत तिथे. तर दर्शन घेऊन आता निघालो आहे. आता कुणकेश्वर मार्गे आम्ही खवळे महागणपतीला जाणार. हे द्वारका नगरी आहे, त्याच्या मागे MTDC रिसॉर्ट आहे. कुणकेश्वर रोडला आलो आहे मी. आता जवळ कुणकेश्वर मंदिर आहे. हे बघा, समोर कुणकेश्वर मंदिर आहे, समुद्र आहे. डोंगरावर जाताना समुद्राचा व्ह्यू आहे कुणकेश्वरचा, आणि या डोंगर उतारावर दिसणारा मुंबईच्या समुद्राचा व्ह्यू. आता तारा मुंबईकडे चाललो आहे, मुंबईच्या पुलावर आहे. समोर बघा विठ्ठल रुक्मिणी मंदिर दिसतं आहे तारा मुंबईत. बघा आता ह्या साईडने लेफ्ट टर्न आहे. गणपती दर्शनाला बरीच गर्दी दिसते, गाड्या येत आहेत कंटिन्यू. समोर संगम पॉइंट आहे. आता बरोबर ब्रिजच्या खाली उभा आहे मी. तारामुंबरीचं विठ्ठल रखमाई मंदिर आहे समोर. तारामुंबरीचं संगम पॉइंट बघितला, ब्रिज बघितला. आता आम्ही मित्रमंडळी सगळे निघालो खवळे महागणपतीच्या दर्शनाला. आता गेटकडे आलो होतं पण ट्रॅफिक आहे. तीनशे 321 वर्षाची परंपरा असलेला खवळे गणपती. बघा बरेचसे भाविक आलेले आहेत गणपती दर्शनाला.
ऐतिहासिक वारसा लाभलेल्या या खवळे महागणपती घराण्यातील वंशज सूर्यकांत खवळे साहेब आपल्यासोबत आहेत, त्यांची मुलाखत माझे सहकारी घेत आहेत। असं पहिल्या दिवशी सफेद, नंतर पाचव्या दिवशी रंगवलेला आणि एकवीसव्या दिवशी पिवळे टिपके दिलेला, असा 21 दिवसात 3 रूपात वेगवेगळ्या दिसणारा जगामध्ये हा एकच गणपती आहे। आणि म्हणून लिम्का बुक ऑफ इंडियाने मान्यता दिली किंवा जगातला हा अशा प्रकारचा एकच गणपती आहे। ह्या गणपतीचं अजून एक वैशिष्ट्य, मूर्तीचं बघाल तर जगामध्ये जेवढ्या गणपती आहेत त्या सगळ्यांच्या हातामध्ये शस्त्र असतात, ह्या गणपतीच्या कुठच्याही हातामध्ये शस्त्र नाही। 3 हाताने देतो आहे आणि 1 हात त्याने असा पसरत ठेवला आहे, म्हणजे 4ही हाताने भक्तांना देणारा हा एकमात्र जगामध्ये गणपती आहे। आणि त्याचं 321 वर्ष सतत त्याचं व्यवस्थित चालू आहे आणि वाढत गेलेलं आहे। या गणपतीवरती विघ्नहर्ता महागणपती हा आम्ही एक चित्रपट बनविला होता, त्या चित्रपटामुळे ह्या गणपतीची कीर्ती जगाच्या पातळीवर गेली। त्यामुळे गोवा म्हणा, कर्नाटक म्हणा, केरळ म्हणा किंवा गुजरात म्हणा, आता तिकडचे भाविक आता बहुसंख्येने ह्या ठिकाणी येत असतात, अशी ह्या गणपतीची ख्याती आहे। गणपती दर्शनानंतर जरा देवगडला आलेलो, आता पवनचक्कीकडे चाललो फिरायला, तिथे जवळच गार्डन आहे। पवनचक्की आहे, ती छान व्ह्यू दिसतोय, संध्याकाळची वेळ आहे। बघा समोर 4 पवनचक्क्या फिरताना दिसत आहेत। बघा बऱ्यापैकी पर्यटक पण आले आहेत आता। आता गार्डनमध्ये एंट्री करतो आम्ही, बघा छान गेट आहे समोर। बघा रेलिंग पण लाकडी आहे पूर्णपणे, छान वॉकवे आहे खाली समुद्रावर पवनचक्की। मोरेश्वर कॉलेजला येतो होता का तू? हो, मोरेश्वरला कॉलेजला असल्यापासून बरीचशी माहिती आहे इथली। बघा छान झाडं लावलेत साईडला, इथून सनसेट पण छान दिसतो। बघा हे तिन्ही मित्र बसले आहेत, मोरेश्वर, शुभम आणि अजय। बघा मस्त निसर्ग सौंदर्याचा आस्वाद घेत आहेत। चला तर मंडळी, आता पतीची वेळ झाली। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते जरूर सांगा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा। धन्यवाद, पुन्हा भेटूया।